शारदा कन्स्ट्रक्शनच्या कामावर प्रश्नचिन्ह. रस्ते फोडाफोडीमुळे नांदेडकर त्रस्त. नांदेड शहरातील भगतसिंग चौक परिसरात आधीच ड्रेनेज लाईनचे काम झालेले असताना तोच रस्ता पुन्हा फोडून खोदकाम करण्यात येत असल्याचं दिसून येत आहे. कोणतीही स्पष्ट परवानगी न घेता शारदा कन्स्ट्रक्शन कंपनीकडून हे काम सुरू असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. कामगारांकडून आधीचे काम फेल झाले असे कारण देण्यात येत असले तरी रस्ते बनवून पुन्हा फोडण्याच्या प्रकारामुळे वाहनधारक व नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अर्धवट कामे, उघडी ड्रेनेज चेंबर्स आणि खराब रस्त्यांमुळे अपघातांचा धोका वाढला आहे. निकृष्ट व बोगस काम करणाऱ्यांवर कारवाई कधी होणार? स्थानिक प्रशासन व गुत्तेदारांची जबाबदारी निश्चित करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.